दरम्यान जयंत पाटील यांनी ट्विट करत पेट्रोल आणि डिझेलचा पुरवठा पुन्हा सुरळीत करण्याची मागणी केलेली आहे. काय म्हटलंय आपल्या ट्विटमध्ये जयंत पाटलांनी, बघूया. आज देशात पुन्हा पेट्रोल आणि डिझेलच्या दरांमध्ये वाढ झाली. मागील 12 दिवसांमध्ये चौथ्यांदा दरवाढ करण्यात आली आहे. दरवाढीमुळे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री तर बसतेच आहे, पण अनेक ग्रामीण भागांमध्ये पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा वाढल्यानं देखील सर्वसामान्य व शेतकरी त्रस्त आहेत. सरकार म्हणतंय पुरेसा साठा आहे, तर मग हा तुटवडा का? सरकारला माझी विनंती आहे की त्यांनी पेट्रोल आणि डिझेलचा पुरवठा पुन्हा सुरळीत करावा, जेणेकरून सर्वसामान्य व शेतकऱ्यांना त्रास होणार नाही, असं ट्विट जयंत पाटील यांनी केलेलं आहे.